विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. खूप खुश आहे मी, अतिशय खुश आहे. लक्षात घ्या काय रिझन आहे याचं एक्सप्लेन करायचं आहे मला. पहिली गोष्ट म्हणजे आज यश दादा यश आराध्य चॅनलवर निशांत सरांचा इंटरव्ह्यू आहे. ओके, मग इतकं बेस्ट काही मोटिवेशनल मला ऐकायला मिळणार आहे. मी उत्सुक आहे, मी खुश आहे. माझ्यापेक्षा माझा मुलगा जास्त खुश आहे कारण तो निशांत सरांचा फॅन आहे. ओके, आणि एक लक्षात घ्या, बरेच मुलं कॉमेंट वगैरे करतात की इम्पल्स बॅच सोडली का वगैरे. बिलकुल नाही बाळांनो, तुम्हाला माहिती आहे जेवढा तणाव तुमच्यावर आहे ना तेवढा आमच्यावर पण आहे. हे एक्झामचा म्हणूया आपण, विसरून जावा तणाव. मी का खुश आहे याचं कारण सांगतो. लक्षात घ्या, मेन एक कॉमेंट काल होतं, लक्षात घ्या काय, टुडेज टार्गेट कम्प्लिटेड. आणि तेजल हरणे या आपल्या सबस्क्रायबरचं हे कॉमेंट होतं. लक्षात घ्या. ओके, का खुश आहे मी, बघा ना काय लिहिलंय त्याच्यात की दिलेलं टार्गेट कंप्लीट केलंय. मग मला सांगा, असे जर माझे सबस्क्रायबर, तुम्ही, आपल्या परिवारातील सगळे स्टुडंट जर दिलेलं टार्गेट तुम्ही कंप्लीट करत असाल ना तर यश आपलं आहेच. लक्षात घ्या, ठरलेलं. कोणी आपल्याला रोखू शकणार नाही. कशाचीही भीती नाही आहे. आता लक्षात घ्या, कोणतीही भीती नाही आहे. आणि हा ॲटिट्यूडच अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही द्या, आम्ही तुम्हाला करून दाखवतो आणि स्ट्रॅटेजी फॉलो करा, काही अडचण येणारच नाही आहे. लक्षात घ्या. ओके, मग आता मी तुम्हाला काय सांगतो बघा की यशशी माझं बोलणं झालं. मग यशशी बोलताना एक गोष्ट आमच्या लक्षात आली की आता बोर्डवर फोकस केला पाहिजे. बरोबर आहे. मग MCQच्या टेस्टकडं मुलांचा पण थोडासा कल कमी होत चाललाय, संख्या कमी दिसते. मग टेस्ट थोड्याशा थांबाव्या असं वाटतंय. ओके, मग आता करायचं काय, तर यशनं काय केलंय की तुमच्यासाठी क्वेश्चन बँकचे सोल्युशन्स तयार करून घेतलेत, मुलांकडूनच घेतलेत त्यांना. लक्षात घ्या. ओके, मग ह्या क्वेश्चन बँकची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतोय. मग चला ठीक आहे, मी आणखीन खुश आहे. क्वेश्चन बँकचे आन्सर तुम्हाला मिळालेत. पण मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय, क्वेश्चन बँकवरच फक्त अवलंबून राहायचं नाही आहे. लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे की PYQs. अरे कुठलीही एक्झाम घ्या जगातील, PYQच इम्पॉर्टंट असतात. लक्षात घ्या. ओके, मला खरं सांगू का, आता काय वाटतं माहिती का मला, की हे मला 11-12 का नाही कळालं. मी तुम्हाला सांगू का, 11th स्टँडर्डला आता इथं YCची एक्झाम चालू आहे, संपले. YCचे सगळे पेपर मी तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. लक्षात घ्या, PDF तयार करून देईन, बेस्ट पेपर असतात. पण 11th स्टँडर्डला माझ्या एक स्टुडंट आहे, त्यांचा फिजिक्सचा पेपर होता. मी एक 12-13 क्वेश्चन दिले होते, IMP क्वेश्चन आहेत, करून जावा म्हणलं होतं, हेच रिवाइज करा. तर ते स्टुडंटने मला दुसऱ्या दिवशी सांगितलं की सर त्यातलेच 9 क्वेश्चन आले होते. मी तुम्हाला सांगू का, माझ्यावर भरोसा ठेवा, देईल तेच क्वेश्चन येणार आहेत. लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं बरं का बाळांनो, एक वेळ तर अशी आली होती, लक्षात घ्या, की अशी शंका असं बोललं जायचं की हे सर पेपर फोडतायत म्हणून. असल्या गोष्टी मी कधी करत नाही. लक्षात घ्या, मी माझ्या घरातल्यांना पण सांगतो, लक्षात घ्या, माझ्या मुलाला म्हणूया आपण, विद्यार्थ्यांना, की कुठलीही चुकीची गोष्ट आयुष्यात कधी करायची नाही बाळांनो. मोह टाळायचं आहे. लक्षात घ्या, कारण एक चुकीची गोष्ट तुम्हाला अनेक ठिकाणी अडकवू शकते. अतिशय प्रामाणिक राहायचं, यश मिळतंच. लक्षात घ्या. ओके, मग त्यामुळे तुम्हाला सांगू का, असल्या गोष्टी मी करत नाही. मग मला एवढं जमतं कसं गेस करायला, PYQs. नुसतं PYQs बघा, तुम्हाला आयडिया येतेच. लक्षात घ्या. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला सांगू का की मॅग्नेटिक मटेरियल माझा फेवरेट टॉपिक आहे आणि 3 इडियट्स हा माझा फेवरेट पिक्चर आहे म्हणूया आपण. टाइम फेवरेट नाही, माझे फेवरेट पिक्चर खूप वेगळे आहेत म्हणून आपण. लक्षात घ्या. आणि तुम्हाला खरं सांगू का, पण 3 इडियट का आवडतो सांगतो. लक्षात घ्या, की थोडा का होईना इंजिनिअरिंगशी रिलेटेड आहे. सेम कंडिशन असते मुलांची. मग तुम्हाला एक्झाम्पल कोणाचं द्यायचं आहे मला आज, राजू रस्तोगी. तुम्हाला माहिती असते, पिक्चर तुम्ही पण बघितलाय. एकदम भित्रा मुलगा असतो, अगदी सर्वसामान्य इंजिनिअरिंग मुलांसारखा म्हणून आपण. सगळेच भित्रे असतात, थोडे सोडले तर बरं का, खूप घाबरलेले असतात. त्याच्या राजूच्या पण तुम्ही ते बघितलं असेल पिक्चरमध्ये, तो देवाचे हे करत असतो, हातात अंगठ्या घालत असतो. लक्षात घ्या, मी पण घातलेत, कारण वेगळे, जाऊ दे. मुद्दा काय महत्वाचा, की शेवटी काय होतं, त्याचा वरून जो तो आत्महत्या करण्यासाठी पडतो, हे होतं, ते होतं, पण नंतर त्याचा काय चेंज होतो, ॲटिट्यूड चेंज होतो. ओके, इंटरव्ह्यू घेणारा त्याला आमिष दाखवतो, तू बदलशील तर तुला जॉब देऊ म्हणून. नाही तयार होतो, कारण त्यानं त्याचा एक ट्रॅक ठरवलेला असतो म्हणून आपण. मिळतो त्याला जॉब, तो मिळतो का, ते चेकच करत असतात. लक्षात घ्या. म्हणजे मुद्दा काय, की खरोखर आयुष्यात ना हा तुमचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूडच अतिशय महत्वाचा आहे. आणि मी आहे तुमच्या बरोबर. मी आहे, निशांत सर आहेत, अमित नवले सर आहेत, आमिर शेख सर आहेत. आता लक्षात घ्या, मी परत एकदा सांगतो, मी इम्पल्स बॅच सोडली, हे आम्हाला उलट तुमच्यासाठी मिळून काम करायचं. मी असेल, निशांत सर असेल, अमित नवले सर असतील, अजून
तुम्हाला बेस्ट देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे, लक्षात घ्या. ओके, अफोर्डेबल फीज घेऊन आम्ही ते तुम्हाला देणारच आहे, लक्षात घ्या. याचा फायदा होईल का तोटा होईल विद्यार्थ्यांना? 100% फायदाच होणार आहे, लक्षात घ्या. ओके, आणि याची सुरुवात आहे. ओके, आणि सुरुवातीला काही अडचणी येतील, काही म्हणजे कडवेळ आपण आम्हाला काही गोष्टी म्हणजे त्रासदायक ठरतील म्हणून आपण, पण त्यातून आम्ही नक्की मार्क काढू. आणि या वर्षीचा सीरीचा क्रॅश कोर्स जबरदस्त असणार आहे, लक्षात घ्या. सिरियसली जबरदस्त असणार आहे. मग आता तुमच्या लक्षात आलं का की हे आवडलं का? कारण अतिशय छान वाटलं, मुलं दिलेलं काम करतायत. आणि अजून खुश होण्याचं कारण काय की काल व्हिडिओच्या अगदी लास्ट मोमेंटला मी बोललो होतो जगदाळे सरांच्या बर्थडे बद्दल. बरोबर सांगा बघू, मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, इतके कॉमेंट्स आले की सरांच्या म्हणजे हॅपी बर्थडे सर म्हणून, ठीक आहे, किंवा काहींनी अतिशय आभार व्यक्त केले होते की तुमच्यामुळेच गेल्या वर्षी लास्ट इयर आणि या वर्षीच्या मुलांचे सुद्धा कॉमेंट होते. तुम्हाला सांगतो आता ते यूट्यूबवरती ना ते काय शॉर्ट्स असतात, स्टोरी असते इन्स्टा स्टोरी सारखं, तसं सहज मी काल एक फोटो टाकावा म्हटलं तर तुम्हाला मी सांगतो ऑलमोस्ट 3800 मुलांनी ते फोटो बघितला. जगदाळे सरांना विश पण केलं बऱ्याच मुलांनी त्यातल्या, लक्षात घ्या. आणि जगदाळे सरांचं वाक्य होतं की आयुष्यात असा बर्थडे कधी सेलिब्रेट झाला नाही. मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, लक्षात घ्या. आमचं एक नातं तयार होतं विद्यार्थ्यांशी. इथं सह्याद्री क्लासेसमध्ये एक वेगळंच वातावरण तयार झालं, लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगू का, ते सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळून बऱ्यापैकी सगळं असलं तरी ऑलमोस्ट आम्ही 7 केक काल जगदाळे सरांना वेगवेगळ्या मुलांनी आणले होते, वेगवेगळे ग्रुप आले होते मुलांचे म्हणूया आपण, आणि अक्षरशः आम्ही भारावून गेलो होतो, लक्षात घ्या. मुलांच्याकडून गिफ्ट मिळाल्या जगदाळे सरांना, तो आनंद तर वेगळाच होता, लक्षात घ्या. बरं, हे का शक्य झालं? प्रेमामुळेच, विद्यार्थ्यांच्या प्रेमामुळेच, लक्षात घ्या. तुम्हाला सांगू का, साताऱ्यात आमचा ऑफलाईन क्लास आहे बरं का, हे पण सांगायचं आहे मला, कारण बऱ्याच जणांना ते पण माहिती नाही आहे. आणि साताऱ्यात ऑफलाईन क्लास आहे, एकही बोर्ड आमच्या क्लासचा कुठं नाही आहे. ओके, क्लासच्या बाहेर सुद्धा नाही आहे की सह्याद्री ट्युटोरियल, सह्याद्री क्लासेस, असं कुठेही साताऱ्यात तुम्हाला बोर्ड दिसणार नाही. तरी प्रत्येक बॅचला ऍडमिशन्स फुल आहेत. का? आमचे रिझल्ट एकदम भारी लागतात असं आहे का? तसं नाही आहे. आम्ही ॲव्हरेज लेवलच्याच मुलांना खूप प्रेमानं शिकवतो. बाळांनो खरं सांगू का, त्यांनाच गरज असते. टॉपर्सना ना कुठेही गेलं ते जमतं बाळांनो, सगळे त्यांचे लाडच करतात. याचा अर्थ टॉपर्स ना आम्ही घेतच नाही असं नाही, आहेत आमच्याकडे टॉपर्स आहेत, ते त्यांना आम्ही त्यांना देतो अभ्यास, तुमचं तुम्ही करा म्हणतो. पण जगदाळे सर, मी, चव्हाण सर किंवा आमचे सगळे जे आमचे सहकारी आहे ना, आम्ही जे नॉर्मल ॲव्हरेज मुलं आहेत ना त्यांच्याकडून करून घेतो, लक्षात घ्या. आणि मला आशा यावेळी सुद्धा बरं का की जर बघा कोविडची परिस्थिती सुधारली तर सीईटीला इथं राहायला सुद्धा माझ्याकडे भरपूर मुलं येणार आहेत. गेल्या वर्षी सुद्धा आली होती, त्यांच्याशी एक वेगळंच नातं तयार झालंय आमचं, अगदी घरातलं सारखं म्हणूया आपण. आता कसं आहे माहिती आहे का, बघा हे सगळं ठीक आहे, आजचं टार्गेट द्यायचं राहिलंय खरं. आणि मला अपेक्षा काय तुमच्याकडून, जसं तेजलकडून टार्गेट कंप्लीट झालं होतं, लक्षात घ्या, सगळ्यांकडून व्हायला पाहिजे. ओके, आणि मी तुम्हाला सांगू का, नुसतं धड्याची नावं सांगणार नाहीये मी तुम्हाला, ऑलरेडी त्याचे व्हिडिओज प्रोव्हाइड केलेले असतील, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पण लिंक असेल. चॅनलवरती प्लेलिस्ट आहे, ती मेन चेक करायची बरं का, त्याच्यावरती भरपूर व्हिडिओ आहेत. मग सुरुवात करूया आजच्या टार्गेटला. पहिलं फिजिक्सचं लक्षात घ्या, K.T.G, कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस. ओके, आता K.T.G म्हटलं ना, IMP क्वेश्चन्स तुम्हाला सांगू का, किर्चॉफ्स लॉ ऑफ रेडिएशन एक आहे त्याचं प्रूफ. ओके, तुम्हाला सांगू का, कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसमध्ये प्रेशरचं एक्सप्रेशन मी बोललोय, अवघड आहे ते, पण कधीही विचारलं नाहीये, लक्षात घ्या. मग आता वेळ न घालवता तुम्हाला सांगू का, पटकन पहिला व्हिडिओ तुम्ही बघायचा, IMP क्वेश्चन्स मिळतील तुम्हाला. 2 पार्ट्स न्यूमरिकल सिरीजचे मी प्रोव्हाइड केलेत, काल एक आणि त्याच्या अगोदर एक मी प्रोव्हाइड केलंय. आज दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत तिसरा पार्ट पण मिळेल. म्हणजे K.T.G चे न्यूमेरिकल्स करा, मी तुम्हाला सांगा अतिशय सोपे करून दिलेत तुम्हाला मी. ओके, त्यामुळे K.T.G करायला वेळ लागणार नाही, कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस. आता केमिस्ट्रीमध्ये आयोनिक इक्विलिब्रिया, ते ओसवाल्ड डायल्युशन लॉ तुम्हाला माहिती आहे, ठीक आहे. कॉमन आयन इफेक्टचा थोडा पार्ट आहेच. न्यूमेरिकल्स आहेत सॉल्युबिलिटी प्रॉडक्ट वरती, लक्षात घ्या. त्याचे तुम्हाला सांगू का, अतिशय सोपे न्यूमेरिकल आहेत. आणि न्यूमेरिकल बद्दल सांगायचं राहिलं, फिजिक्समध्ये बोर्डला जे न्यूमेरिकल तुम्हाला विचारले जाणार आहेत, ऑलमोस्ट एका दुसऱ्या न्यूमेरिकलमध्ये लागलं तर लॉग टेबल लागेल, नाही तर लागणार पण नाही आहे, हे लक्षात घ्या. इझी कॅल्क्युलेशन असणार आहेत. मग आयोनिक इक्विलिब्रिया, K.T.G हे फिनिश करायला काहीच वेळ लागणार नाही तुम्हाला, पटकन होईल. आता एक लक्षात घ्या की मॅथ्समध्ये बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन लवकरच तुम्हाला कदाचित आजच प्रोबॅबिलिटीचा पहिला पार्ट मिळून जाईल. प्रोबॅबिलिटी डिस्ट्रीब्युशन, बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन दोन्ही टॉपिक मिळून 10 मार्काचं तर मिनिमम वेटेज असणारच आहे.
आता 40 आउट ऑफ म्हणजे 40 पैकी 10 मार्क म्हणजे 25% हे 2 टॉपिक आहेत. म्हणजे डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन उगाच घाबरून ते बाजूला ठेवण्यापेक्षा मॅथ्स न करण्यापेक्षा प्रोबॅबिलिटी आणि बायनॉमियल, आज बायनॉमियल संपवा. मी तुम्हाला सांगू का, प्रत्येक वेळेस बोलतो मी एक्सपेक्टेड व्हॅल्यू आणि व्हॅरियन्स 100% सोप्यातला सोपा प्रॉब्लेम असतो, लक्षात घ्या. आणि यावर्षी पण वायसीला पण मी बोललो होतो, तो पेपर बघितलं आलेलाच होता क्वेश्चन आहे, लक्षात घ्या. बऱ्या टॉपिकमध्ये काय थेरम आहे का, नाही आहे, लक्षात घ्या. ओके, आता समजून घ्या, मी तुम्हाला सांगतो काय की यश आराध्यानं क्वेश्चन बँक प्रोव्हाइड केलेली आहे बरं का. तुमच्यासाठी ती इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला माहिती आहे क्वेश्चन बँक तुम्हाला पाहिजेच, किंवा बरेचसे मी युट्यूब चॅनलवर बघितलं सगळ्यांनी क्वेश्चन बँक सिरीज सुरू केले. बाळांनो, त्याचा फायदा करून घ्या, तुम्ही फ्रीमध्ये मिळते, तुम्हाला सगळं लक्षात घ्या, फ्रीमध्ये मिळत आहे. ओके, आणि आजचा निशांत सराचा इंटरव्ह्यू एक 2-3 मिनिटातच यशच्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. चॅनल सबस्क्राईब केलं असेल, बेल नोटिफिकेशन प्रेस केले असेल तर लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, बरोबर आहे. पण मला एक समजत नाही बाळांनो, बरेच मला कंप्लेंट करताय की सबस्क्राईब केलंय, नोटिफिकेशनला पण बेल प्रेस केलंय, पण लिंक लवकर पोहोचत नाही. पण मला एक आनंद काय झालाय कुठल्या गोष्टीचा बघा, की हळूहळू आपलं चॅनल ट्रॅकवर येतंय. आता गेल्या वर्षी स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ 8 वाजता जो असायचा त्याला मिनिमम 10,000 व्ह्यू प्रत्येकाला व्हायचे, आता ते 6,000 पर्यंत पोहोचलंय. मग हा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होईल. युट्यूबचं कसं आहे, प्रामाणिकपणे कष्ट घ्या, रेग्युलर व्हिडिओ अपलोड करा, तर सगळं ठीक. तुम्ही थांबला की संपलं. असं नाही की माझ्याकडं मला बरेच म्हणायचे एकदा काय व्हिडिओ अपलोड करून ठेव, मग बाकीचे त्याचे व्ह्यूज होत राहतात, पैसाच पैसा. तसं नाही आहे. ॲडसेन्सचा एवढा काही इन्कम होत नाही, लक्षात घ्या. ओके, आता युट्यूबवर मी थोडंसं आता फेमस झालो म्हणूया आपण, थोडंसं प्रसार झाला की ऑफलाईनचे ॲडमिशन्स वाढल्यात, तो इन्कम वाढतोय. क्रॅश कोर्सचे ॲडमिशन प्रचंड होत आहेत, तो इन्कम वाढतोय. हा इन्कम मेन आहे, लक्षात घ्या. तरी पण मी तुम्हाला सांगू का, ॲड खूप लावल्या जातात, हे पण मी मान्य करतो. ते माझ्या हातात नाही, माझा मुलगाच ते हँडल करतो आणि तो काय ऐकायला तयार नाही, तो लावतोच ॲड. तुम्ही स्किप करू शकता, तो मुद्दा काय बाजूला ठेवूया आपण. आणि थोडंसं तुम्हाला फ्रस्ट्रेट होतंय, मी आत्ताच त्याची माफी मागतो त्याच्याबद्दल म्हणूया आपण, पण असू दे. आता मेन काय बघा, चॅनल ट्रॅकवर येण्याचे रिझन दिसते मला, सबस्क्रायबर रोज वाढत आहेत. आणि मला आठवतंय गेल्या वर्षी पण हीच कंडिशन होती. एक्झामच्या अगोदर म्हणूया आपण कमी सबस्क्रायबर, एक्झामच्या वेळेस पुन्हा सबस्क्रायबर वाढायचे. मी पण तुम्हाला बाळांनो काय करतोय बरं का, एक रिक्वेस्ट करतोय, तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतात, इन्स्टावरती ग्रुप असतील का नाही मला माहित नाही, टेलिग्राम ग्रुप आहेत, तुम्ही जेवढं जमेल तेवढं चॅनल शेअर करा, सगळ्यांना याचा फायदा होईल, सगळ्यांना. ओके, आणि बघा एखाद्याला मदत करणं म्हणजे ही चांगलीच गोष्ट आहे. आणि मला आनंद होतोय सांगायला की कदाचित बघा हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघत असाल तेव्हा कदाचित आपले 70K सबस्क्रायबर कंप्लीट झाले असतील. हा आनंद खूप मोठा आहे. म्हणजे तो टार्गेटचा आनंद होता, निशांत सरांचा इंटरव्ह्यू असणार, तो आनंद वेगळाच आहे. पण हा पण आनंद वेगळाच आहे ना, काहीतरी आपण कष्ट घेतलंय, रात्रभर जागून, ठीक आहे, मुलांना एडिट केलेत व्हिडिओ. ओके, मी आहे, जगदाय सर आहे, सह्याद्री इंग्लिश ट्युटर चॅनल आहे आपलं, सगळ्यांनी मिळून कष्ट घेतलंय आणि त्याचा परिणाम इथं दिसतोय. पण मला एक म्हणायचं काय की एवढे सबस्क्रायबर इथं आणि सह्याद्री मॅथमॅटिक प्लसला 9.7K, हे पण वाढले पाहिजेत सबस्क्रायबर. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, बेस्ट चॅनल आहे, तुम्ही बघा सह्याद्री मॅथमॅटिक प्लस, त्याच्यावरती अतिशय छान व्हिडिओ आहेत. आणि मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, माझ्यापेक्षाही क्लासमध्ये जगदाय सर मुलांना खूप आवडतात. माझी थोडीशी भीती आहे ना, मी जरा स्ट्रिक्ट राहावं लागतं ना, स्ट्रिक्ट थोडंसं, तसं मी बिलकुल स्ट्रिक्ट नाही आहे, पण दाखवावं लागतं, लक्षात घ्या. पण जगदाय सरांची माझ्यापेक्षा जगदाय सर मुलांचे खूप आवडतात. रिझन तेच आहे, समजते ना त्यांचं मुलांना पटकन, माझं समजत नाही असं नाही, ते पण समजते, लक्षात घ्या, पण एक वेगळं. त्यामुळे माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, हे चॅनल पण तुम्ही सबस्क्राईब करा. आजच 10K व्हायला पाहिजे, निदान एक दिवस लेट का होईना, सरांना बर्थडे गिफ्ट हीच मिळाली पाहिजे, लक्षात घ्या. 300 तर सबस्क्रायबर, काहीच अवघड नाही, जास्तीत जास्त चॅनल शेअर करा. ओके, आणि मी तुम्हाला म्हणलं तसं आता कशाचीही भीती बाळगायची नाही आहे, लक्षात घ्या. ओके, तुम्ही आहे, तुमचा अभ्यास आहे, आता येऊ दे कधी पण एक्झाम, काय काळजी नाही आहे, असा ॲटिट्यूड ठेवूया. ठीक आहे, 23ला ना घ्या, 23ला, ते 9 दिवसात आम्ही सगळं मॅनेज करतो. फिजिक्सला 9 दिवस लागत नाहीत आम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे CETसाठी 1.5-2 महिने दिलाच पाहिजे, लक्षात घ्यावे. आता मला बरीचशी मुलं विचारतात कधी होणार CET, सांगू का, ऑगस्टमध्येच व्हायला पाहिजे. ओके, पण जुलैमध्ये नाही ठेवली तरी काळजी नाही, तुम्ही केव्हाही ठेवा, आमची तयारी आहे, असाच ॲटिट्यूड इथनं पुढे राहणार, लक्षात घ्या. आणि दिलेलं टार्गेट प्लीज कंप्लीट करा. पुन्हा एकदा रिपीट करतो, बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन
2 ते 3 व्हिडिओ मी तयार केले, त्यात सगळं फिनिश केलं. आयोनिकचे पण न्यूमेरिकल सिरीज कंप्लीट आहे. K.T.G चे पण न्यूमेरिकल सिरीज मधला आज एक व्हिडिओ मिळेल तुम्हाला. पण आज काय करायचं आहे तर ऑफलाईन क्लास ऑनलाईन क्लासमध्ये माझे जे व्हिडिओ राहिलेत ना, जे टॉपिक राहिलेत म्हणून आपण ते मी यूट्यूबवरच तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. म्हणजे अमाइन एक टॉपिक आहे, बायोमॉलिक्युल्स आहेत, ठीक आहे, ह्या गोष्टी तुम्हाला नक्की मिळतील. ओके, मग बाळांनो खूप उत्साहात काय बोललो तेच मला आता आठवणं झालं. खूप बडबड केली लक्षात घ्या, कारण आनंदच होता. आणि मी काय खरं सांगू का, हे जे मी जीवन जगतोय ना लक्षात घ्या, याचं रिझन मी तुम्हाला 2 मिनिटात एक्सप्लेन करतो बाळांनो. गेले 3 वर्षापासून मी मेडिटेशन करायला सुरुवात केली आहे. कुठलाच तणाव राहिला नाही मला, कुठलाच तणाव राहिला नाहीये लक्षात घ्या. आनंदी जीवन जगतोय. ओके, ह्याच्या अगोदर नाही मुलांच्यावर चिडणं व्हायचं, मारणं व्हायचं, आरडाओरडा असायचं क्लासमध्ये, यायची मुलं माझ्याकडं बरं का, आत्ता पण येत आहेतच, पण आत्ताचा मी टोटली बदललेलो आहे. हां, मग माझी काय इच्छा आहे की सगळ्यांनीच असं आनंदी जीवन जगलं पाहिजे. काय अर्थ आहे त्या तणावाला सांगा बघू, काय अर्थ आहे? आणि तणाव घेऊन काय होणार आहे, कुणाचा फायदा झाला आत्तापर्यंत? काही अडचणी येऊ दे, मी सॉल्व्ह करायला तयार आहे. काही येऊ देत, मी तयार आहे, मी खंबीर आहे. हाच ॲटिट्यूड हवा आहे मला, सगळ्यांच्याकडे तो हवा आहे लक्षात घ्या. मग तुम्हाला खरं सांगू का की क्लासच्या मुलांना मी काय करतो की मेडिटेशन, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असं नाव शेवटी ठेवलं मी. का माहिती आहे का, मेडिटेशनला घाबरतात हे मुलं. मग पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा 2 दिवसाचं सेशन असतं आमचं लक्षात घ्या, 8-8 तासाचं. ओके, आणि इतकं छान ते सेशन होतं, सगळी मुलं बदलतात. अगदी 99% मुलं चेंज होतात लक्षात घ्या. आणि सह्याद्री क्लासेसमध्ये, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये आमचं कामच ते आहे की मुलांच्यावर संस्कार सुद्धा आम्हाला करायचे आहेत लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला एक सांगू का, एक व्यावसायिकपणा नाही आहे आमच्याकडं. ओके, ॲडमिशन्स देताना मी खूप चौकशी करतो, खूप मुलाचा अगदी तासभर म्हणलं तरी इंटरव्ह्यू घेतो. आणि मला जर वाटलं ना हां ह्याची तयारी आहे, भले तो 35% असू दे, 40% असू दे, पण तो धडपड दाखवतोय. हां, आता बरीच मुलं अशी आहेत मॅडम, आता एखादं जास्त ठीक आहे म्हणून आमेचं उदाहरण घेऊया आपण, 2 ते 3 वेळा त्याला मी परत पाठवलं होतं, नाहीच घेणार तुला म्हणून. मी तुम्हाला सांगू का, त्याची हेअरस्टाईल मला आवडली नव्हती, पण खरं सांगू का, तो गेला 2 तासात परत त्याला पूर्णपणे सोल्जर कट मारला होता, मला घ्या सर. मग असं आहे, खरं सांगू का बाळांनो, एक नातं. आणि आता आपल्यात पण एक नातं तयार झालंय आणि मी जबाबदारी घेतलेली आहे तुमची लक्षात घ्या. एक्झामपर्यंत तुम्हाला सगळं मी प्रोव्हाइड करणार आहे. क्वचित इकडं तिकडं गोष्टीमुळे एखाद्या दिवशी एखादा व्हिडिओ कमी पडतोय. तर काल माझं टार्गेट होतं जास्त व्हिडिओ अपलोड करायचे, सुट्टी आहे, रविवार आहे. मग खरं सांगू का, दिवसभर मुलं जे केक घेऊन येत होते ना, मग अशा वेळेस आपण उगाच व्हिडिओ करणं योग्य नाही वाटलं. त्यामुळे जाऊ दे, ठीक आहे, एक दिवस म्हणलं आपण, 2च व्हिडिओ काल अपलोड झाले, पण आज नाही, आज व्हिडिओ तुम्हाला मिळतील. जगदाय सरांनी ऑलरेडी 3 ते 4 व्हिडिओ तयार करून ठेवलेत, मग ते मिळतील. प्लस मी आणखीन प्रोव्हाइड करेन. सपोर्ट द्या. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.